जय मंडळी, कशा आहे सगळे? मस्त ना. छाया किचन फूड मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला व्हिडिओ आहे पोहे चकली, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग आपण त्याचं साहित्य पाहूया. साहित्यामध्ये इथे अर्धा किलो बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत आणि अर्धा वाटी पोहे घेतलेले आहेत. हे आपण आता भिजवून घेणार आहोत. तर आपण हे पोहे चांगले धुवून घेऊया स्वच्छ. एक दोन पाण्याने आपण याला धुवून घेणार आहोत. पोहे आपले चांगले 2-3 पाण्याने धुवून स्वच्छ झालेले आहेत. त्याला आपण 5 मिनिटं असं पाण्यामध्ये ठेवणार आहोत ह्या पोह्याला. आता हे आपले पोहे मस्तपैकी भिजलेले आहेत पाण्यामध्ये. याला आपण काढून घेणार आहोत. असं ह्याच्यातलं पाणी असं हे करून घ्यायचं, काढून घ्यायचं. मस्तपैकी असं पाणी काढून घेऊन अर्ध्या वाटीला अर्धा किलो बटाटे बॉईल करून घ्यायचे. असे मस्तपैकी जेणेकरून असं पीठ तयार होईल अशा प्रकारचे आपले पोहे भिजले पाहिजेत. आता हा शिजवलेला बटाटा आहे तोही आपण ह्याच्यात बारीक करून घेणार आहोत. मस्त असा गाळ बटाटा शिजला पाहिजे. त्याच्यामध्येच आपण मीठ टाकणार आहोत चवीनुसार. 2 चम्मच मीठ टाकणार आहोत आणि थोडंसं खाण्याचा सोडा टाकणार आहोत. थोडेसे जिरे टाकणार आहोत आपण आणि लाल तिखट टाकणार आहोत. तिखट तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त टाकू शकतात. आणि थोडासा ओवा आहे तो चोळून टाकणार आहे. आता याला मस्तपैकी आपण मळून घेणार आहोत. याच्यात पाणी वगैरे काही ॲड करणार आहोत, याच्यातच मळून घेणार आहोत. हे सर्व असं एकत्र करून घेऊन मस्तपैकी असं पीठ मळून घ्यायचं. मस्त अशी खमंग चकली लागते, पोहा चकली. बटाटे तुम्ही खिसणीने पण असे बारीक शिजलेले करून टाकू शकतात. त्याच्यामध्ये थोडंसं आपण 1 पळी तेल टाकणार आहोत. तुम्ही ह्याच्या साह्याने पण असं मस्त मऊ करून घेऊ शकतात पीठ. तर आपलं पीठ एकदम रेडी झालेलं आहे. याचा आता आपण गोळा करून डायरेक्ट आपण चकल्या बनवायला सुरुवात करणार आहोत. असं मस्तपैकी आपलं पीठ आता रेडी झालेलं आहे. आपलं पीठ रेडी झालेलं आहे आता म्हणून आता आपण लगेचच आपण चकल्या बनवून घेणार आहोत. हा साचा आहे आता शेवगा. आपण चकली बनवायला तर चकलीची पाती घेतलेली, याला तेल लावून घेणार आहोत. याच्यामध्ये आता पीठ मळलेलं गोळा टाकून घेणार आहोत. आपण मस्तपैकी पीठ भरलेलं आहे शेवगामध्ये. तर चकली बघा मस्तपैकी ह्या 2-3 दिवस उन्हामध्ये सुकून घेणार आहोत आपण कडक उन्हात. पण 2 प्रकारच्या चकल्या, अशा गोल पण करणार आहोत आणि अशा लांब लांब पण करणार आहोत.
तर आपण दुसरा साचा भरणार. मस्त होतात अशा कुरकुरीत चकल्या. ह्याला आपण आता 2-3 दिवस मस्त कडक ऊन देऊन सुकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सगळ्या चकल्या आता साच्यातनं बनवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण ह्या उभ्या पण चकल्या पाळून घेतलेल्या आहेत. सिंगल काय करायचं, फक्त असं तोडायचं मध्ये मध्ये, असं ऑटोमॅटिक पडतं ते. आता ह्या चकल्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. आपण या 2-3 दिवस कडक उन्हात सुकून घेणार आहोत आणि मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून दाखवणार आहोत. 2 दिवसानंतर आपल्या या चकल्या कडकडीत सुकलेल्या आहेत उन्हामध्ये. ह्या पण आणि ह्या पण. आता आपण यांना तळून घेऊया तेलामध्ये. आता आपल्या इथे तेल चांगलं मस्तपैकी गरम झालेलं आहे. आपण आता ही चकली टाकणार आहोत. मस्त अशी बघा तेलामध्ये भाजून निघते आणि छान लागतात पोह्याच्या चकल्या. उन्हाळी पोहे चकली. तर आपण हे पण टाकणार आहोत तुकडे, लांब लांब चकल्या. बघा अशा मस्तपैकी तळून निघतात. अशा मस्त कुरकुरीत होतात पोह्याची चकली. अशा प्रकारे आपली पोह्यांची चकली रेडी झालेली आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला तर आता बाय.